नमस्कार मित्रांनो. सध्याच्या काळात आपण एक वेगळ्याच प्रसंगात आहोत नाही का? म्हणजे लहान असताना आपण शाळेतलं होमवर्क करायचो, पण आता मात्र आपल्याला ऑफिसचं वर्क फ्रॉम होम करावं लागतंय. तर अशा प्रसंगात आपण काम कसं करावं, आपली कार्यक्षमता कशी आपण वाढवू शकतो, या दृष्टिकोनातनं काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, जेव्हा आपण वर्क फ्रॉम होम करतो, तेव्हा आपण काम करत असताना एकच जागा ठरवावी. आता याचा अर्थ काय? बऱ्याचदा काही लोकं काय करतात, की आपण आजचा कॉल किंवा आजची मीटिंग मी बेडरूममधनं केली किंवा आजचं काहीतरी काम मी स्वयंपाकघरातनं केलं किंवा जिथे जागा मिळेल तिथे बसून केलं काम किंवा सोफ्यावर बसून केलं. असं सातत्याने जेव्हा आपण जागा बदलतो, आपली जी एकाग्रता असते ती भंग होऊ शकते आणि त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी आपल्याला नव्याने सुरुवात करावी लागते. पण याच्या विरोधात जाऊन जर आपण एकच जागा निश्चित केली आणि रोज त्याच जागेवरनं फोन कॉल घेतले, रोज त्याच जागेवरनं आपण मीटिंगला हजर राहिलो, तर आपल्याला आपली एकाग्रता अजून चांगली बनवता येते. त्यामुळे जितकं शक्य असेल ना, तितकं घरातील कुठल्यातरी एका जागेवरनं मीटिंग्सला हजर राहत जा किंवा ट्रेनिंग्स करत जा. जे काही तुम्ही काम कराल, एकाच जागेवरनं करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही प्रश्न असा मला विचाराल, की आपल्या घरामध्ये एवढी जागा असते का? मान्य करतो, की आपल्या घरात प्रत्येक वेळेस एवढी जागा मिळेलच असं काही गरजेचं नाहीये. पण जितकं शक्य असेल, हे जर आपण करू शकलो, तर त्याच्यामुळे आपल्याला फारशी मदत मिळू शकेल. ठीक आहे? तर हे नक्की करून पहा. दुसरा मुद्दा म्हणजे असं, की आपली जी दिनचर्या आहे, हे आपल्या कुटुंबियांना सांगणं, कमीत कमी 1 दिवसा अगोदर हे खूप महत्वाचं आहे. आता याचा काय फरक पडतो? समजा मी माझ्या कुटुंबियांना सांगितलं, की उद्या मी एखाद्या ट्रेनिंगमध्ये आहे किंवा उद्या माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे. तर ह्याच्याने आपल्या घरच्यांना हे कळतं, की त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारे अडथळे येऊ नयेत. समजा आपण इथे मीटिंग घेतोय आणि शेजारच्या रूममध्ये आपले घरचे सगळे गावगोंधळ घालतायत, तर त्याचा असर आपल्यावर होणारच, नाही का? पण आपण जर आधीच त्याला सांगितलं, की उद्या दुपारी 2 ते 3 मी यावेळेस एका मीटिंगमध्ये असणार आहे, तर घरच्यांनाही आपल्याला साथ देणं, समजून घेणं थोडं सोपं जातं. जर हे नाही करता आलं, तर कमीत कमी एका कागदावर आपली दिनचर्या मांडून ते जर आपण कुठेतरी चिकटवलं, तर घरच्यांना पाहता येतं. पण शक्यतो त्यांना सांगा, कमीत कमी 1 दिवसा अगोदर, की मला उद्या अमुक-अमुक काम आहे. याचा देखील तुम्हाला बराच फरक जाणवून येईल. तिसरी गोष्ट, एक खूपच सुंदर अशी युक्ती मी तुम्हाला सांगणार आहे. या युक्तीला नाव मिळालंय पोमोडोरो. आता हा पोमोडोरो याचा अर्थ काय? पोमोडोरो या गोष्टीमुळे आपण आपली कार्यक्षमता अजून वाढवू शकता. समजा तुम्ही कोणतेही काम करताय. बऱ्याचदा असं होतं, की काम करत असताना जोपर्यंत आपण थकत नाही, तोपर्यंत आपण विश्रांती घेत नाही. असं न करता पोमोडोरो अंतर्गत प्रत्येक 25 मिनिटानंतर 5 मिनिटाची विश्रांती घ्यावी. आता कामाचं स्वरूप कसं आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे. समजा काम छोटं असेल, तर मग तुम्ही प्रत्येक 25 मिनिटांनी जर विश्रांती घेतली 5 मिनिटाची तर चालून जाईल. पण काम खूप काळ चालणार आहे, तर 50 मिनिटं सलग काम करा आणि मग 10 मिनिटाची विश्रांती घ्या. पण विश्रांती घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 25 मिनिटानंतर 5 मिनिटांची विश्रांती आणि जर सलग 50 मिनिटं काम करणार आहात, तर त्यानंतर 10 मिनिटांची विश्रांती. याच्याने फरक काय पडतो? बऱ्याचदा आपण विश्रांती घेतो पूर्णतः थकल्यानंतर. आता थकल्यानंतर जेव्हा आपण विश्रांती घेतो, त्याच्यामुळे होतं असं, की पुन्हा आपल्याला काम करायचं मन करत नाही. कारण आपण शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या पूर्णतः थकलेलो असतो. त्यामुळे कुठेही आपल्याला परत कामाला यावं आणि काम सुरुवात करावी कामाची असं वाटत नाही. पण त्याच ऐवजी जर तुम्ही 25 मिनिटानंतर 5 मिनिटाची विश्रांती घेतली, तर तुम्ही परत काम करायला जेव्हा सुरुवात कराल, तुम्हाला थकवा जाणवणार नाही. तर हा पोमोडोरो टेक्निकचा जो प्रकार आहे, हे तुम्ही नक्की वापरून पहा आणि मला पूर्ण खात्री आहे, की ह्याच्याने तुम्हाला खूप फरक जाणवेल. ठीक आहे? तर तिसरी युक्ती होती पोमोडोरो टेक्निक. आणि चौथी युक्ती वगैरे काहीच नाहीये. पण चौथ्या गोष्टीच्या बाबतीत सांगावं झालं, तर स्वतःला नेहमी आठवण करून देणं, की आपण वर्क फ्रॉम होम करत आहोत. याचा अर्थ ऑफिसचं काम घरातनं करत आहोत. आता ही जाणीव करून देणं का महत्वाचं आहे? कारण बऱ्याचदा असं होणार, की तुम्ही काहीतरी महत्त्वाचं काम करताय आणि डोरबेल वाजते. बरोबर? किंवा बऱ्याचदा असं घडतं, की आपण जे काम करत आहोत त्यावेळेस आपल्याला इतर अडथळे आपल्या समोर येतात. किंवा आपल्याला कोणीतरी भेटायला येतं, आपण कोणाला तरी भेटायला जातो. अशा वेळेस कुठेही स्वतःच्या मनावर हा ताण आणू नका, की "अरे, हे काय चाललंय? माझं काम व्यवस्थित होत नाहीये." बऱ्याचदा असं होईल, की तुम्ही जे आधी विचार करून बसलेले आहात, त्याप्रमाणे काम होणार नाही एखाद दिवशी. पण हाच मुळात फरक आहे घरातनं काम करणं आणि ऑफिसमधनं काम करणं. ते स्वातंत्र्य तुम्हाला कदाचित घरातनं मिळणार नाही. त्यामुळे स्वतःला नेहमी-नेहमी आठवण करून देणं, की असं होणार आणि हे असं झालं तरी मला काळजी करायची गरज नाहीये. मी पुन्हा आपलं काम नव्याने सुरू करू शकतो. ह्याची जाणीव करून देणं खूप महत्वाचं आहे. आणि सर्वात शेवटी
बऱ्याचदा आपल्या मनात हे प्रश्न उद्भवतात, की आपल्या अवतीभोवती जे चाललंय ह्याच्यामुळे खूपच नकारात्मक मला जाणवतं. काम करायची इच्छाच होत नाही. एकंदर एकंदर उदासीन वातावरण असं निर्माण होतं. तर या संदर्भात काय करायला हवं? तर या संदर्भात काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच करू शकता. सर्वप्रथम जे मी करतो ते तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक 3-4 दिवसातनं का होईना एकदा तरी आपल्या कुठल्यातरी एका मित्राला, मैत्रिणीला फोन नक्की करा. त्याच्याने फरक असा पडेल, की फोनवर बोलताना तुम्हाला लगेच जाणवेल, की या जगात सगळेच अडथळे आपल्याच आयुष्यात नाहीयेत, इतरांनाही ते अडथळे आहेत. ही जाणीव करून देणं स्वतःला अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हालाही बरं वाटेल, समोरच्यालाही बरं वाटेल. समजा समोरची व्यक्ती कामात असेल तर फोन उचलणार नाही, पण पुन्हा प्रयत्न करा किंवा दुसऱ्या मित्राला फोन करा. पण बोलणं आणि संवाद साधणं अत्यंत महत्वाचं आहे. याच्यापासून तुम्हाला खूप जास्त फरक जाणवेल तुम्ही ज्या पद्धतीने आपला दिवस घालवता त्याच्यात. दुसरी गोष्ट, कुठलीतरी एक छोटीशी गोष्ट ज्याला आपण छंद म्हणू शकतो, हा नक्की पाळा. उदाहरणतः एखादं पुस्तक तुम्हाला वाचन करणं आवडेल किंवा अ, अगदी घरातल्या झाडांना पाणी घालणं आवडेल, जे काही तुम्हाला करायला आवडतं, असा कोणताही छंद ज्याच्यामुळे शारीरिक आणि मानसिकरित्या तुम्ही स्वतःला त्याच्यात गुंतवून घेऊ शकता, असा एखादा छंद पाळा. बरं का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे दिवसातनं काही काळ अर्धा, पाऊण तास, 1 तास जसं तुम्हाला जमेल, पूर्णतः गंमत-जंमत करण्यासाठी. आता गंमत-जंमत म्हणजे नक्की काय? जिथे आपल्याला डोक्याचा कुठेही वापर करावा लागत नाही. मग समजा कुठे आजूबाजूला फिरायला जाता आलं किंवा आपल्याला काही करता आलं, लहान मुलांच्या सोबत खेळता आलं किंवा पत्ते खेळता आले, जे करावंसं वाटलं ते करा. पण लक्षात ठेवा असं करत असताना आधुनिक तंत्रज्ञानापासून जरा दूर राहा. म्हणजे पुन्हा लॅपटॉपकडे किंवा मोबाईलकडे किंवा टीव्हीकडे वळू नका. कारण त्याच्यामुळे तुमचा ताण थोडासा अजूनच वाढेल. त्यामुळे काम करत असतानाही आपण लॅपटॉपचा वापर करतो. त्यामुळे कमीत कमी गंमत-जंमत, मनोरंजन करत असताना त्याच्यापासून थोडंसं दूर राहिलं, तर आपल्याला तेवढंच चांगलं जाणवेल. बरं, या सर्व गोष्टी आपण नक्कीच करूया. पण सातत्याने करणं जास्त महत्वाचं. शेवट करणार आहे मी एका गोष्टीपासनं. गोष्ट अशी आहे, की बऱ्याच काळा अगोदर एक खूप मोठा राजा होऊन गेला आणि त्या राजाने आपल्या मंत्र्यांना सांगितलं, की मला तुम्ही एक असा संदेश लिहून द्या, जो जीवनाच्या प्रत्येक क्षणी मला काहीतरी शिकवत राहील. तर मंत्र्यांनी पुढच्या काही दिवसात एक संदेश कागदावर लिहून आणला आणि राजाला सांगितलं, "हा संदेश तुम्ही फक्त तेव्हाच वाचायचा आहे, जेव्हा तुम्ही खूप मोठ्या संकटात असाल किंवा तुम्हाला असं वाटतं, की आता मी हे वाचन केलं पाहिजे." राजा म्हणाला, "ठीक आहे, हरकत नाही." काही दिवसानंतर शेजारच्या एका राजाने या राजाच्या साम्राज्यावर आक्रमण केलं आणि त्यांना हरवलं, परास्त केलं आणि त्याच्यामुळे इथला जो राजा होता आपल्या मंत्र्यांसोबत आणि आपल्या कुटुंबियांसोबत त्याला जंगलात जावं लागलं. जंगलात जाऊन तो विचार करायला लागला, की मी काय चुकलो, कुठे चुकलो, माझ्यासोबत असं का झालं? आणि अशाच चिंताग्रस्त असताना त्याच्या ध्यानात आलं, की आपल्याकडे एक संदेश आहे आपल्या मंत्र्यांनी दिलेला. त्यांनी ती चिठ्ठी काढली आणि तो वाचू लागला. त्याच्यावर लिहिलेलं होतं, "हे दिवस देखील जातील." त्याच्यावर लिहिलं होतं, "हे दिवस देखील जातील." ते पाहूनच राजाला खूप बरं वाटलं. एक सकारात्मक स्त्रोत त्याला जाणवला आणि मग पुढच्या 1 वर्षात त्यांनी आपल्या सर्व सैनिकांना गोळा केलं, मंत्र्यांना गोळा केलं आणि पुन्हा ज्या राजाने त्याला हरवलेलं, त्याला परास्त केलं आणि आपलं राज्य परत मिळवलं. आणि असं झाल्यानंतर त्याच्या राज्यात मात्र सगळीकडे आनंद लहर पसरू लागला. लोक खूप सुखी होते आणि अशा सुखाच्या क्षणी त्या राजाला पुन्हा एकदा आठवलं, की आपल्याकडे आपल्या मंत्र्यांनी दिलेला एक संदेश आहे. त्याने पुन्हा ती चिठ्ठी काढली आणि वाचन केलं. त्याच्यावर लिहिलेलं होतं, "हे दिवस देखील जातील." तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढा, की आनंदाचे क्षण असो किंवा दुःखाचे किंवा आव्हानात्मक, हे दिवस देखील जातील. मला वाटतं आपण सगळे सातत्याने प्रयत्न करत आहोत, यापुढेही करत राहू आणि मला पूर्ण खात्री आहे, की आपण या संकटातनं देखील नक्कीच लवकरात लवकर बाहेर निघूया. पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.